Pissurlem farmers met the chief minister over several issues. The farmers have threatened to stop the ongoing ore transportation from Pissurlem village if mining companies and government is not ready to fulfill their demands. आज आम्ही माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या घरा आमचे सगळे शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ मिळून आम्ही जो आमच्या समस्या असा पिशुले शेतकरी संघटनेन सगळे त्यांच्याकडे मांडलेले असा जे आमकां त्यांच्यांनी सांगला की आपण इमिजिएटली जे पंप असा ते स्टार्ट करून उदक सोडूंक लायता आणि त्याप्रमाणे बाकीचे जे माती काढपाचे सगळे प्रोसेस करता कलेक्टराकडे उलोवन इन्स्पेक्शन करपाक लायता ॲग्रिकल्चर मनशाक ऑफिसराक आमच्या हितूर धाडटा फाल्यां ऑफिस गांवांत धाडून ते इन्स्पेक्शन करता म्हटला आणि आम्ही तो विषय सांगला की आमचे शेतकऱ्यांक 3 वर्सां जाल्यार कंपन्सेशन दिवंक ना खंयचेच कंपनीन आणि ते कंपन्सेशन आमकां मेळोंक जाय सगळे आम्ही ग्रिव्हन्स त्यांच्या समोर मांडल्या आणि त्यांच्यांनी सांगलें आपण लक्ष घालून आपण ते करता आणि आम्ही हे सांगला की आमची आता फाल्यां सांची मिटींग जातली शेतकऱ्यांची आणि आम्ही टायम दिला सगळ्या सरकाराक 4 दिसांचो आम्ही कांयच जर एक्शन 5व्या दिसा जी एक्शन आम्ही ते आम्ही एक्शन थंय वचून घेतली जो ट्रान्सपोर्ट असा पूर्ण आम्ही बंद करतले हे आज मुख्यमंत्र्याक आम्ही सांगलेले असा आमची शेताची माती काढपाचा शेतात पाणी दिवपाचा हे प्रश्न मांडलेला आणि परत आमकां एक 10-15 वर्सां जाली आमकां नुकसान भरपाई वाढून दिवंक ना ती मागल्या 1997 आमकां 2% कंपनीने वाढून दिली तेन्ना हांव पंच मेंबर आसलो आणि त्यांना कंपनीची मिटींग घेऊन 2% वाढून दिली आणि आजपर्यंत त्यांनी आमकां कांयच वाढून दिले. स्टोरी बाय देवेंद्र गांवकर फॉर हेराल्ड टीव्ही.